देवगड तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 3 जागांसाठी तर पंचायत समितीच्या 8 जागांसाठी निवडणूक 7 फेब्रुवारी रोजी होत आहे. मतदानासाठी प्रशासन सज्ज झाले असून देवगड तहसीलदार कार्यालयातून मतदान पेट्या मतदान केंद्रावर रवाना झाल्या आहेत. या निवडणुकीसाठी कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुनील पारकर आणि ठाकरेंच्या शिवसेने पक्षाचे उमेदवार गणेश गावकर, तर पंचायत समिती गणातून शिवसेनेचे उमेदवार अमोल लोके आणि ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार गणेश वाळके रिंगणात आहेत. तर मुणगे पंचायत समिती गणातून भाजपचे उमेदवार सदाशिव ओगले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार दीपक कदम यांच्यात लढत होणार आहे. किंजवडे पंचायत समिती गणातून भाजपच्या स्नेहा अनुभवने तर मनसेकडून निकिता दाभोळकर रिंगणात आहेत. शिरगाव जिल्हा परिषद गटातून भाजपचे देवदत्त कदम हे उमेदवार असून त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि मनसे तसेच पक्ष उमेदवार रिंगणात आहेत. तळवडे पंचायत समिती गणात शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार सलोनी तळवडेकर तर काँग्रेसकडून मयुरी जाधव यांच्यात लढत होणार आहे. पुरळ जिल्हा परिषद गटातून ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार सुनील तेली तर भाजपचे उमेदवार संजय बोबडी यांच्यात लढत होणार आहे. तिर्लोट पंचायत समिती गणातून ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील तिर्लोटकर आणि भाजपचे रवींद्र तिर्लोटकर रिंगणात आहेत. पुरळ पंचायत समिती गणातून भाजपचे उमेदवार संजय आळवे आणि ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सानवी तिर्लोटकर हे उमेदवार रिंगणात आहेत. मंचे पंचायत समिती गणातून शिंदेंच्या शिवसेनेतून विलास साळसकर तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून विष्णू घाडी यांच्यात लढत होत आहे. पोंभुर्ले पंचायत समिती गणातून भाजपचे सादिक डोंगरकर तर ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे व्यंकटेश नर यांच्यात लढत होत आहे. या निवडणुकीसाठी प्रशासन देखील सज्ज झाले असून सर्वांनी मतदान करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.